कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। चिपळूण कराड मार्गावर भराडे येथील एका वळणावर खोपली चिपळूण आणि देवरुख पुणे या दोन एसटी बसचा अपघात झालाय। एसटी बस समोरासमोर धडक होऊन दोन प्रवासी जखमी झालेत। यामध्ये खोपली चिपळूण एसटी बस वेगात असल्याने रस्त्याच्या एका बाजूला खडीवरती जाऊन गाडी कलंडली आणि त्यामुळे प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्यात। यामध्ये प्राजक्ता सुर्वे ही तरुणी जखमी झालेली असून डेरवणकर हे व्यक्ती जखमी झालेत। कसे ब्रेक लागेल तुम्हाला? कुठून गेलास तू? बघ ना, एवढं 200 फूट 150 फुटाची जवळपास तिकडं खाली म्हणजे काय? तो अर्ध्या पट्ट्यात आले म्हटलं तर तुझ्या सुमोजवळ तो अर्ध्या पट्ट्यात आले म्हटलं तर तुझ्या सुमोजवळ प्रणिता प्रकाश शिगवण, शिरगाव बाजारपेठ। काय आलं नेमकं? ही गाडी इकडून जाय त्याने ह्या साईडला गेली। स्पीडने होती गाडी, एवढी काही फास्ट नव्हती। हां, इकडे आली या साईडला। कुठली गाडी स्पीडला होती? नाही, स्पीडने नव्हती एवढी ही गाडी। हां, काय नेमकं आलं? आता काय गाडी साईडला आल्यावर काय मग तुम्ही कशी काय उडत तिकडून उतरलात का? उड्या? आम्ही त्या साईडने उतरलो। उड्यावर उतरलात? कुणाला लागलंय? आपली प्राजक्ता विजय सुर्वे, हां, त्या मुलीला इथे लागले, थोडं म्हणजे फ्रॅक्चर झाले। हां, आणि दुसरं कोणाला लागलंय? डेरवणकरांना चक्कर आले। कोण डेरवणकर आहे? त्यांना मला नाव नाही माहिती त्यांचं। मग दोघांना कुठे घेऊन गेलाय? चिपळूणला लाईफ केअर नेले का? तुमच्या तर जाण्याची व्यवस्था केली का? हो, ठीक आहे, एसटी सोडतात आता। गाडीमध्ये आम्ही बसलो होतो, गाडी इकडून आले तिकडून माहित नाही मला, पण माहित नाही का? पण किती वाजता आला ऍक्सिडेंट? 11:15 वाजता। कुणाला लागलंय का? एक लेडीज आणि एक जेंट्सला लागले। त्यांना कुठे नेलंय? एकला लाईफ केअरला नेलं, एकला डेरवणला। डेरवण नेलंय। बघ, मग समोरून जी गाडी आली त्याच्यामुळे ह्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला का? हो, ठीक आहे। नाव कसं आपलं? नंदिनी बागुल। त्यांना अधिक उपचारासाठी चिपळूण येथे दाखल करण्यात आलेला आहे। शिरगाव पोलीस घटनास्थळी दाखल झालेत। कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी।